हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजक. सो फ्रेंड्स, MHT-CET एक्झामबद्दल खूप महत्त्वाच्या अशा अपडेट्स आलेल्या आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या अपडेट्स आहेत ऑफिशियल आहेत आणि याबाबत सर्व विद्यार्थ्यांना मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, उदय सामंत सर यांचं जे ऑफिशियल ट्विटर अकाउंट आहे त्यांवरून यांनी ही माहिती दिलेली आहे. तर ते काय म्हणतात बघा इथं, की शैक्षणिक वर्ष 2021-22 करिता तंत्रशिक्षण विभागाअंतर्गत असलेल्या विविध व्यावसायिक पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी CET 2021 या प्रवेश परीक्षांकरिता आतापर्यंत ऑनलाईन अर्ज न केलेल्या उमेदवारांसाठी एक विशेष बाब म्हणून, म्हणजे ज्यांनी अजून फॉर्म भरलेला नसेल तर ते आता फॉर्म भरू शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 12/8/2021 ते 16/8/2021 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी संधी देण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 12 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट या 4 दिवसांमध्ये 5 दिवसांमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म भरू शकता ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल. आणि एक खूप महत्त्वाची तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे तसेच यापूर्वी नोंदणी केलेल्या उमेदवारांना अर्जामधील दुरुस्ती करण्यासाठी दिनांक 14/8/2021 ते 16/8/2021 या कालावधीत संधी देण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी फॉर्म भरलेला असेल आणि त्यामध्ये मिस्टेक्स झाल्या असतील तर त्यांना 14 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट या टाईममध्ये तुम्ही फॉर्ममध्ये एडिट करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंतची सर्वात महत्त्वाची तुमच्यासाठी अपडेट होती आणि मी तुम्हाला सांगत होतो तुमच्यासाठी नक्की करेक्शन डेट्स येणार आहेत, तुम्ही फक्त प्रयत्न करा. ओके फ्रेंड्स, तर बघा की अशा प्रकारे आहे आता जे अपडेट्स आहेत खूप महत्त्वाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलशी कनेक्टेड राहा. यापुढे सुद्धा MHT-CET बद्दल तुम्हाला पूर्ण गायडन्स आपल्या चॅनलकडून मिळेल. तुमची ॲडमिशन असो, CET एक्झाम असो, सर्व काही मिळेल. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड प्लीज शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स.